प्रसंग 16वा. श्री गणेशाय नमः. अंतरपाठ आहे ज्यासी, वेगे सावध करा त्यासी. पळ अक्षर निमिषोन्मिषी, हरिचरणासी चिंतावे. सद्गुरु म्हणती सावधान, घटिका हो आली पूर्ण. वचनी नेदावे प्रतिवचन, सावधान परिसावे. सांडा चौघींची कळकळ, महामौनेंसी रहा निश्चळ. लग्न घटिका भरे चपळ, अति सबळ वेगेसी. अंगी धरुनी जाणपण, वचना देती प्रतिवचन. तेनेची वचने त्यांसी दूषण, सावधानपण त्या नाही. अति समयो वर्ते लग्न, दोन्ही पक्षी सावधान. अच्युत चिंतनी राखा मन, सावधान निजबोधे. ओम पुण्या पडली मिठी, द्वैत भावना सुटली गांठी. सुटला अंतरपाठ दृष्टी, उठा उठी हरिवरी. भीमकी माथा एका एक, कृष्ण अक्षता घाली देख. तोची मस्तकी हस्तक, परमसुख पावली. भीमकी कृष्णाची माथा, घालू जाय जव अक्षता. कृष्णची देखे सभोवता, सबाह्यता हरी देखे. कृष्ण देखे जिकडे तिकडे, अक्षता घाली चहूकडे. पुरोहित म्हणता लागले वेडे, कृष्ण निवाडे नोळखसी. कृष्णा लागी परमपीसी, माळ घालुनी रथी होतीसी. शेखी कृष्णासी नोळखसी, केवी नांदसी संसारी. ऐसे हे झाले पाणी ग्रहण, कृष्णे प्रकृती पाहिली जाण. मग बांधावया कंकण, शुद्ध सुते सुतविती. शुद्ध सुते सुतविती, शुद्ध सुते सुतविती. पहिले सूक्ष्म अति अत्यंत, तेची अष्टधा वाढत. स्थूलमाने दृश्य होत, मग तोडित तडातडा. पहिले दुखंड केले जाण, त्रिगुण गुणे घाली वळण. अर्ध स्त्री नाम कंकण, अर्ध जाण कृष्ण पुरुषा. एकची तंतू द्वैत झाला, स्त्री अंगी बाणला. अर्ध पुरुषत्व पावला, करी बांधला कृष्णाचे. फेडिले मायेचे वधू वस्त्र, अष्टपुत्र्या पितांबर. नेसली कृष्णमय स्वतंत्र, तेने सुंदर शोभली. मलिन वाम सांडी प्रकृती, सांडिले दोही पक्ष न घेती. सलोभ उपाध्ये ते नेती, मग भांडती परस्परे. भीमकिया वरिला नारायण, झळकत दृश्याचे करी कंकण. सौभाग्य द्रव्ये देतसे वाण, आहेवपणा श्रीकृष्णे. दिव्य शोभा शोभे कृष्ण, तेथीची शोभा वर्णी कोण. जाणती अनुभवी सुजाण, सुख संपूर्ण तेथीचे. जीवी जीवा पडली मिठी, बाह्य पालवा दिधल्या गाठी. भीमकी कृष्ण पाहे दृष्टी, हरिकपोटी न समाये. विवाह होम लागी श्रीहरी, वेगे चला बोहल्यावरी. कडे घ्यावी जी नोवरी, लहान थोरी वेढिला. नोवरी धरितांची हाती, नारी मीनल्या नेणो किती. प्रकृती वेढिली श्रीपती, अडकले गोविंदा बाईल हाती धरिल्यासाठी. कृष्ण गोविला जगजेठी, येरा जीवाची कायसी गोष्टी. वैसता पाठी गोड लागे, कृष्ण विचारी निजव्रती. मजची वरी माझी प्रकृती, माझे निगमन ईसी निश्चिती. लाजो किती लटिकाची, हे बैसली माझिये कडिये. जीवे भावे मज हे पढिये, प्रपंचाचे आंतुले कडिये. नामरूप ईचेनी, मजवी नहे नोवरी. पुढे न चले पाऊल भारी, लटकी लाज सांडुनी दुरी. वचन करी वडिलांचे, आंगा नाताळत श्रीहरी. हात न लाविता नोवरी, उचलोनी आणली बोहल्यावरी. नरनारी हांसती, विवाह होम झाला संपूर्ण. सप्तपदी पाणी ग्रहण, भीमके दिधली वरदक्षिणा. जाण भूरी दान वांटिले, कान पिळू मेहुणे भीती.
होईल रुक्मी याची गती, परू विटंबील श्रीपती. याची ख्यात तिही लोके, त्यांचा जाणूनिया भाव. कृष्णे फेडिला संदेहो, मेवणे गौरविले पहाहो. दिव्यांबरी भूषणी, भीमक कृष्णासी विनंती करी. चतुर्थ होम आमुचे घरी, करावाजी कृपे करी. सहपरिवारी सूरुदेशी, पहावया सुनमुखासी. मूळ पाठवा वरमायेसी, भवरिया कळसा आहे तिजपाशी. निघे वेगेसी शुद्धमती, कृष्ण वसे हृदयासी. धन्य धन्य तिची कुशी, शुद्धमती लागे पायांसी. देवकीसी प्रार्थिले, देवकी बैसविले सुखासनी. लागल्या वाजंत्र्याच्या ध्वनी, विंजणे वारिती दोघी जणी. पाय रावणी पदोपदी, शुद्धमती देतसे वीडिया. पीक धरावया सुवर्ण घडिया, श्रीगिरी वरी बोलती गुडिया. पाय घडिया पदोपदी, चांदवे मोती लग विस्तारे. दोही बाही ढळती चवरे, देवकी समारंभे थोरे. आणिली गजरे मांडवा, कृष्ण रुक्मिणी अति गोमटी. साजिरी ओहरे देखिले दृष्टी, ऐसा जोडा नाही सृष्टी. माझी दृष्टी झणी लागे, देवकी घेऊनी आपण. दोघा उतरी निंबलोण, कृष्ण निंबलोणा हुताशन. मुख पसरोन धाविन्नला, कृष्ण निंबलोण पडता मुखी. तेने मुख सरते तीही लोकी, हे जाणोनिया याज्ञिकी. अति साक्षेपी सादर, कृष्ण निंबलोण अति साक्षेप. करिता हरले त्रिविध ताप, जाऊनी देह संताप. सुखरूप तो झाला, सून बैसवुनी मांडीवरी. कृष्ण श्रवण जडित भूवरी, कानी घातली निर्धारी. कळस त्यावरी धैर्याचा, मुक्त मोती लग गंभीर. श्रवणी बाणल्या साचार, तेने शोभली सुंदर. मनोहर सकळिका, लग्न लागलिया येरे दिवशी. सोहळा मांडिला वोहरांसी, मूळ पाठ विले हळदीसी. यादवांसी भीमके, मूळ पाठ विले सकळा. दोही बाही 12-16, करवली सुभद्रा वेल्हाळा. चाले सुढाळ उन्मनी, अत्यंत शहाण्या सुवासिनी. आणिक आल्या नवजणी, कृष्णाची खुतखावणी. त्या जाणोनी वर्तती, वडीलपणे अतिश्रेष्ठ. सकळान माझी वरिष्ठ, शांती चालिली चोखट. अति लोभिष्ट श्रीकृष्णा, सभा बैसली निजबोधे. ढवळे गाती स्वानंदे, हळदी आरंभिली विनोदे. झाली सावधे अधिकारे, पाहो जाणती कृष्ण कौतुक. तेही सावध झाले लोक, अनधिकारिया लगबग देख. पाहाती मुख वनितांचे, वोहरे पाहता निवे मन. दोन्ही पक्षी सावधान, कोणा न बोलवे वचन. पडिले मौन सकळिका, चौघी जणी अति चपळा. कुजबुजती वेळोवेळा, कैशा झाल्या ती तोंडाळा. शब्द चाळा न सोडा, शांती म्हणे परत्यासरा. सांगेन ते तुम्ही करा, कुरवंडी श्रीकृष्णवरा. लोण उतरा सर्वस्वे, स्नेहे उजळूनिया वाती. भीमकी सन्मुख दावीती, येरी नातळे जी हाती. स्नेहवृत्ती नावडे, कुरवंडी न धरिता हाती. मायधाय शंकल्या चित्ती, मग बोलली नीज शांती. नव्हे श्रीपती हे योग्य, जया दीपाचिये मेळी. न निघे स्नेहधूम्र काजळी. तैसा दीप उजळी, मग वो वाळी श्रीकृष्णा. एकोनी भीमकी झाली सुखी, खूण बाणली नेटकी. जीवी जीवाची ओळखी, परमपारखी तो जाणे. निर्धूम अग्नीच्या निजमेळी, कृष्णदीपे दीप उजळी. आकाश लोपले प्रभेतळी, भावे ओवाळी श्रीकृष्णा. न कळे भीमकीचे लाघव, सकळही म्हणती धन्य भाव. आता घेऊनिया नाव,
पाय मागे कृष्णाचे. एकोणी जनांची या गोष्टी, भीमकी दचकली पोटी. काय आता बोलो ओठी, न दिसे दृष्टी नामरूप. याच्या नामरूप भेदा, व्यक्ती नाणवेची वेदा. पुढारी वाटले नच शब्दा, नेती अनुवादा परतल्या. पाहता रूपाचा दुकाळ, घालिता साकारतेचा आळ. लाविती नामाचा विटाळ, तेने गोपाळ शोभेल. सवेची म्हणे कळले चित्ता, गोइंद्रियांचा हा नियंता. यासी गोपाळा म्हणता, दोष सर्वथा मज नाही. ऐसे विचारुनी वेल्हाळा, लक्ष लाविजे चरणकमळा. वेगी पायी द्या गोपाळा, भीमकबाळा बोलिली. तव पीटिली टाळिया टाळी, एकोणी हांसिजे सकळी. भीमकीये भली केली रांगोळी. खूण वनमाळी जाणत, एकोणी भीमकीच्या बोला. कृष्णदेवो मानवला, वर्तत खुणा आपुल्या. देत पाऊला स्वानंदे, अबला सांगती वडिला. येणे अभिमान सांडिला, कृष्ण बाईले आधीन झाला. तिच्या बोला माझी वर्ते, कृष्ण देखोनी बहु काळा. हृदयी कृष्ण देखोनी बहु काळा. हळदी लावी वेळोवेळा, उठुनिया घन सावळा. अति सोज्वळ करू पाहे, जे जे कृष्णा अंगी लागे. ते काही केलिया न निघे, भीमकी उटी लागा वेगे. मळी न निघे सर्वथा, अत्यंत निर्मळ वनमाळी. निज निर्मळ न निघे मळी, चाकाटली भीमक बळी. न देखे तळी मळवटू, पाहता कृष्ण चरण रेखा. चरणी देखे तीही लोका, भीमकी कृष्णमय देखा. उठणे हरिखा होतसे, कृष्ण चरणी निज स्वरूप. देखता आला स्वेद कंप, कंठी दाटला जी बाष्प. विकळ रूप मूर्छित, सद्गुरु म्हणती सावधान. कृष्णचरणी दृढ मन, धैर्य बळे राखो निजाण. विकळपण येवो नेदी, मोहे धाविनली धाये. म्हणे तुला झाले काय, जणी दिठी लागेल माये. उचलोनी कडिये घेतली, कृष्णचरणी जे अनुभविले. ते तव न बोलवे बोले, भीमकीया शहाणपण केले. खुणे वारिले धा येते, पाळी आली कृष्णाकडे. एकेची हाते फेडा बीरडे, न फिटे तरी रोकडे. दंडवत घडे भीमकीसी, मेहुणपणाचे परिपाटी. विषय तृष्णेची दृष्टी, बीरडा पडिल्या सुबुद्ध गांठी. केवी जगजेठी सोडिल, मेहुणे म्हणती हा जगजेठी. जाणे बिरडियाची हातवटी, अभ्यास केला यमुने तटी. दाटो दाटी गवळणीसी, वर्मे कर्मे बोलती खुणा. यादव म्हणती श्रीकृष्णा, बिरडिया पाडू तो केसणा. तू देखणा निज दृष्टी, महावीरांचे बिरडे पडले. ते तुवा एकलेनी फेडिले, मेहुणे न लाजती बोलता बोले. रुक्मिया दिधले ते यासी दिजे, सासू सरी यांची आवडी. देवकी वसुदेवांची गोडी, म्हणती कृष्णा बिरडे फेडी. वचन न मोडी वडिलांचे, कृष्ण अवलोकी कृपा दृष्टी. बिरड्या सुटल्या जी गांठी, द्वैत कांचोळी समदृष्टी. फेडी जगजेठी तत्काळ, पहा ग येणे नवल केले. कृष्ण दृष्टी स उगवले, न सोडिता पै फेडिले. बिरडे काढिले निज दृष्टी, पाहता कृष्ण दृष्टीकडे. फिटे संसार बिरडे, त्यासी हे दुर्घट केवडे. फेडिता बिरडे नोवरीचे, नानाव्रते तपे दाने. योगादी साधने, करिता शिणले योगी जने. तरी कृष्ण चरण न ठाकती, भीमकी दैवाची पैचांग. परमभाग्ये अति सभाग्य, पावली कृष्णाचे अर्धांग. भावे श्रीरंग भोगित, श्रीकृष्ण सन्मुख भीमकी. श्रीकृष्णा सन्मुख भीमकी, बैसविली जी कौतुकी. लाजा जाली अधोमुखी, कृष्णाकडे पाहे.
तव तळवत्ती एका एक, देखती जाली कृष्णमुख, पाठमोरी पाहता देख, देखे सन्मुख श्रीकृष्ण, वाम सव्य दोहीकडे, देखे कृष्णाचे रूपडे, आता मी रिघो कोणीकडे, चहूकडे हरी दिसे, एषा परी अति संकटी, लाजता कृष्ण देखे दृष्टी, लाज सांडुनी गोरटी, उघडी दृष्टी हरिरूपी, भीमकी सुकुमार गोमटी, कृष्णाईसी हळूची उटी, कठीण हस्त तू जग जेठी, मल्लमुष्टी मर्दिले, तुझा लागतांची हात, देह बुद्धीचा करिता घात, याच लागी जीव भीत, तुझी मात न करवे, रेवती म्हणे जी यादवा, आधी घ्यावे इचा नावा, मग ईसी हळदी लावा, देवाधिदेवा श्रीकृष्णा, कृष्ण म्हणे हळदी मीसे, मजसी लावू आल्या पिसे, नावा रूप मज न दिसे, काय म्या कैसे म्हणावे, नामरूपाची व्यवस्था, रुक्मिणीच जाणे तत्वता, माझ्या अंगी नाही सर्वथा, नाम घेता मी नव्हे, आग्रह न करावा गोपाळा, नामरूपा तूची जिव्हाळा, व्यर्थ चाळ विशी अबळा, सुख सोहळा तुझेनी, कृष्ण खूण सांगे जीवींची, नामरूपे अतिरूपाची, सगुण गुणे हे गुणाची, प्रिय आमुचे निज दृष्टी, कृष्ण म्हणे रुक्मिणी देवी, नामरूप तूची अवघी, मज परीस तूची बरवी, हांसिजे सर्वी एकोनी, हळदी घेऊनी श्रीरंगे, उठित भीमकीची अष्टांगे, येरी निवतसे सर्वांगे, जाणती आंगे अनुभवी, चरणी उद्धरली शिळा, ते कर भोगी भीम कबाळा, मृदूपणाचा जिव्हाळा, जाणती कळा निज भक्त, हा तव ब्राह्मादिकांचा ईश, हळदी मिसे ऋषिकेश, झाला भीमकीचा दास, जगन्निवास जगाचा, दासांचेही दास्य करणे, हे तव श्रीकृष्णाची जाणे, उच्चिष्ट भक्तांचे काढणे, स्वामीपणे फुगो नेणे, कृष्ण साचार देवाधिदेवो, फेडी भक्तांचा संदेहो, जैसा जयाचा भक्ती भावो, तैसा देवो तयासी, भक्त भावाच्या आवडी, दूत रणांगणी घोडी, भक्त भावाची निज गोडी, जाणे धडफूडी श्रीकृष्ण, कृष्णचरणी सत्य समता, सुरंग भवार्थ अक्षता, भीमकीये ठेवी माथा, लाज सर्वथा न धरावी, एकोनी हरिखली वेल्हाळा, धन्य दशा आली कपाळा, चरणवंदिन गोपाळा, भीमकबाळा उल्हासली, हरिखे नमू पाहे गोरटी, तव पूर्वील सख्या वक्रदृष्टी, देखता लाज आली पोटी, भेद उठी शंकेचा, तेने चुकविले समचरण, वृथा गेले जी नमन, माये सकट हांसती जन, येरी अभिमान धरी येला, थोर अभिमानली बाळी, धरी अंगुष्ट करतळी, नमन चुको नेदी ये वेळी, देखुनी वनमाळी हांसत, येरी मस्तक जवलोटी, तव समचरणा पडली तुटी, अभिमाने केली फुटी, पायल लाटी न लागती, नमस्कारा लागी भले, येरी मागुती अंगविले, तव समसाम्य पाऊले, काही केल्या ना तुडती, जितुके अभिमानाचे बळ, तितुके निज दृष्टी पडळ, तेने चुकविले चरणकमळ, वेगे वेल्हाळ गजबजली, वियोगन साहवे पोटी, ऊर्ध्वश्वासे स्पुंदे गोरटी, चरण न लागती लल्लाटी, कपाळ पीती निज करी, दुःखे म्हणतसे कटकटा, मर मर दृष्टा अदृष्टा, कृष्ण पावलिया गोष्टी फुकटा, चरण लल्लाटा न लागती, लोक म्हणती सकळ, धन्य भीमकीचे कपाळ, ते हे आजी झाले निर्फळ, श्रीकृष्ण चरण
ना तळती मनी होती ऐसी आस करुणी उठनीयांचे मीस कृष्ण नमीन सावकाश तेही उदास भाग्य झाले चरण न पावेची कपाळ जीवी लागली तळमळ गात्रे जाता ती विकळ परम विभळ होतसे चंडवाते जैसी करदळी उलथो पाहे जी समुळी त्याहून अधिक भीमक बाळी गात्रे सकळी कांपती नेत्री अश्रूंची या धारा अंग कांपतसे थरथरा चरण वियोगे सुंदरा शरीरभार उबगला गळती अलंकार भूषणे करमुद्रिका आणि कंकणे पडली अवशोषित प्राणे सत्वगुणे मूर्छित जीवना वेगळी मासोळी तेवी तळमळी भीम कपाळी उद्धव कळवळीला तै वेळी आनंद जळी वर्षत उद्धव म्हणे कृष्णनाथा तुझी अवस्था शोधित चिता विनोद करिसी भक्तहिता चरणी माथा ठेवू दे मग धावोनिया लवला आहे धरुनी भीमकीची बाहे म्हणे उठा उठी वो माये वंदी पाय कृष्णाचे सांडी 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 लज्जाभिमान निर्विकल्प राखी मन वृत्ती करुनी सावधान हरिचरण वंदावे मग उद्धवाचे चरणी देत विश्वास रुक्मिणी लाज सांडिली उपडोनी हरिचरणी निर्लज्ज समचरणाची भेटी सुटल्या अहंसोह गाठी उठू विसरली गोरटी घातली मिठी हरिचरणी वृत्तीसी झाले समाधान कुंटला शब्द तुटले मौन भोगिता हे चैतन्य घन समचरण वंदिता उपरमली विषयदृष्टी निजानंदे कोंदली सृष्टी तेथे हरपली त्रिपुटी उठा उठी नीज लाभ कृष्णचरणी जडली कैसी देह विदेह नाठवे तिसी विसरली विवाह सोहळ्यासी कृष्ण साम्येसी समरस नोवरा नोवरी नाठवे हेतू आणवाहुनी गेला दृष्टांतू अर्थ स्वार्थ आणि परमार्थू झाला अनंतू अनंती हरी म्हणे वेल्हाळ दिसी देह भावी विकळ मायधाय करीती कोल्हाळ सोयरे सकळ मिळवणी ऐशा करतील पा गोष्टी पाया लागलिया साठी जीवा भावा पडली तुटी वर जग जेथी वरू नये लौकिक परमार्थासी सळ दोही पक्षी पडेल विकळ मजवरी रचिती किडाळ मजवरी रचिती किडाळ नाना शब्द जाळ तर्काचे ऐसी उफराटी विकडी पडली देवांसी सांकडी सावधान हे धडपुडी केवी तांतडी होईल भीमकी निज सुखा अंतरी वेगे प्रवेशला श्रीहरी तोही विसरला सुंदरी सावधान करावया देवी देवी झाली एक भेद फिटला निशंक लागली निज सुख कमक चेतवी देख कोण कोणा सहजी सहज मेळी निज बोधे वनमाळी स्वभावे भीमकी बाळी सावधान करी सवेगे निजी निज सुखा वेगी न निवडे कवणे काळी करुणी अहंकाराची होळी होय वेल्हाळी सावध तिसी देहावरी जरी येणे तरी मी देह ऐसे न म्हणे अवघे अंगेची अंगवणे पूर्णपणे रचिलीसे चराचर जे जे दिसे ते अवघे मीच असे जीव शिव झाले मदंशे रीते न दिसे मजवीण यापरी कृष्ण रुक्मिणी सावध झाली ऐक्यपाणी माया गेली निंबलोणी करुणी ओवाळुनी सर्वस्वे ऐक्याचिया बोहल्यावरी दोघे वो हरे साजिरी बैसली अभिनव प्रीती करी
निज निर्धारी स्वलीला, सरली नमस्काराची वारी, तव श्रीकृष्णे केली चोरी, लिंग देहाचे गांठी भीतरी, डाव श्रीहरी चोरीला, पालवा पालव बांधल्या साठी, चहू देहांच्या सोडिल्या गाठी, पाया लागता गोरटी, नेदी महाहटी हटवादी, चैतन्य चोर हा निजदृष्टी, सोडित अभ्यंतरीच्या गांठी, घेतले देऊ नेणे जगजेठी, व्यर्थ चावटी का करावी, आंबा शिंपा वया गोरटी, कडे घेऊनी कृष्ण उठी, आयती केलीसे गोमटी, कुमकुमे वाटी परिपूर्ण, ओंकार आळा दृढ मूळ, सहज वृक्ष तो सुनीळ, वाढिन्नला सकोमळ, अर्धमात्रांपर्यंत, आगम निगम तेची पाने, वैराग्य मोहराची सुमने, मोहरला कवणे माने, श्रद्धा जीवे सपोष, परिमळा लोधले साचार, रुंजी करीती मुमुक्ष भ्रमर, आमोद रस भाव सादर, झणत्कार सांडुनी, स्वानंद वसंताचे रिघवणे, वृक्ष नित्य नवा तेणे गुणे, संत कोकिळाची सुटली मौने, टाहो करीती निज बोधे, सकळ फळे फळल्या पाठी, आम्र वृक्ष फळे शेवटी, रसास्वादाची कोटी, पोटींची आणठी सांडिलिया, निजसेजे जो मूराला, तोची सज्जनी सेविला, बहु काय बोला, आंबा शिंपो आला श्रीकृष्ण, तेथे केली नवलकुसरी, सन्मुख पाहता नोवरी, श्रीहरी विन्मुख पाहतांची नोवरी, मांडिये वरी बैसविली, शेंड्याहुनी समुळी, अखंड एक धार लागली, आंबा शिंपी भीम कबाळी, चौघी वेल्हाळ तेथे गाती, प्रकृती पुरुष दोघे जणे, आंबा शिंपिती एकपणे, च्यूत विस्तारला अच्युतपणे, आंबा म्हणवणे जगाचा, आंबा शिंपोनी गोरटी, कृष्ण सहित वेगे उठी, हातींची रीती नव्हे वाटी, कृष्ण पूर्ण दृष्टी पाहातसे, त्रिगुण गुणातीत जाण, तिसरे दिवशी तेलवण, करुणी नोवरीसी अर्पण, वाण पालटन चतुर्थी, श्रीकृष्णासी वाण पालटन, नामरूपाचे वास संपूर्ण, स्थिती काळासी देवनी मान, लीला श्रीकृष्ण नेसला, वाण पालटन नोवरीस, अक्षयाचे सुपुरवास, नेसोनिया सावकाश, निज सुखेसी वर्तती, वो हरे बैसवोनी वाडे कोडे, समसाम्य वाहुनी साडे, एरणी विस्तारावया पुढे, शुद्धमती सावध, व्याही गौरविता कौतुक, कृष्णा समान मानी भीमक, सकळिका देऊनी सुख, एके एक गौरविले, भीमके मांडिले विंदान, भग एरणी संपादुन, कृष्णासी वंशपात्रदान, विधी विधान वेदोक्त, वंश विस्तारिता सुख, 16 कळांचे 16 कर्क, प्रकृती स्वभाव सुपल्या देख, ज्ञानदीपे सोज्वळ, शुद्धमतीने तत्वता, एका जनार्दन पाहता, वंश ठेविला कृष्ण माथा, जुनाट कथा परिसीजे, पूर्वी पितामहाचा पिता, तयासीस प्रसन्न सुभानु होता, तेने भानु उदासे वंश सरता, केला तत्वता हरिचरणी, प्रल्हादाचे कृपेसाठी, बळीचे द्वार राखी जगजेठी, तैसीच हेही आहे गोष्टी, कृपादृष्टी कृष्णाची, सांगता वंशपात्रदान, लागले निज यशाचे अनुसंधान, आमुचे वंशी वरदान, परमभक्त कृष्णाचे, मी जन्मलो धन्यवंशी, म्हणून हरिभक्ती आम्हासी,
संत सोय रे निज सुखासी वंश कृष्णासी निरविला जे जे जयासी निरविले तेने ते पाहिजे सांभाळिले आमुचे चाळकपण कृष्णासी आले कांसे लाविले जनार्दने कथेसी झाली आडकथा म्हणून न कोपावे श्रोता धेंडा नाचवील कृष्णनाथा रसाळ कथा पुढे आहे इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंश संहिता सम्मते रुक्मिणी स्वयंवरे विवाह संभ्रमो नाम षोडशः प्रसंगः श्रीगोपालकृष्णार्पणमस्तु।